एकदा मला बाप्पा भेटला, त्याच्यात आणि माझ्यात काय संवाद झाले, चला बरं आपण ऐकूया. परवा भेटला बाप्पा, जरा वैतागलेलाच वाटला, दोन क्षण दम खातो म्हणून माझ्या घरी टेकला. उंदर कुठे पार्क करू, लॉट नाही सापडला. मी म्हटले, सोडून दे, आराम करू दे त्याला. तू पण ना देवा, कुठल्या जगात राहतोस, मर्सिडीजच्या जमान्यात सुद्धा उंदरावरून फिरतोस. मर्सिडीज नाही, निदान नॅनो तरी घेऊन टाक, तमाम देव मंडळींमध्ये थोडा भाऊन खाऊन टाक. इतक्या मागण्या पुरवताना जीव जात माझा जातो, भक्तांना खुश करेपर्यंत खूप खूप दमतो. काय करू आता, माझ्याने मॅनेज होत नाही. पूर्वीसारखी थोडक्यात माणसे खुशही होत नाही. इमिग्रेशनच्या रिक्वेस्टने सिस्टीम झाले हँग, तरी देखील संपत नाही भक्तांची रांग. 4-8 आणे देऊन काय काय मागतात, माझ्याकडच्या फाईल्स नुसत्या वाढतच राहतात. माझं एक तू कर थोडं थोडं डिलिग्रेशन. मॅनेजमेंटच्या थेअरीमध्ये मिळेल तुला सोल्युशन. MBAचे फंडे कधी शिकला नाही का रे? डेलिग्रेशन ऑफ अथॉरिटी कधी ऐकलंच नाही का रे? असं कर बाप्पा, एक कॉल सेंटर टाक. तुझ्या साऱ्या दूतांना एक एक रेग्युलेशन देऊन टाक. बसल्या जागी काम होतील तुझी धावपळ नको. परत जाऊन कुणाला दमलो म्हणायला नको. माझ्या साऱ्या युक्त्यांनी बाप्पा खुश झाला. एक वर देतो बक्षीस, मांग हवं ते म्हणाला. मी हसलो उगाचच, म्हटलं, खरंच देशील का रे सांग? अरे मागून तर बघ, थोडी देणार मी आहे मिठांग. पारिजातकाच्या साड्यांमध्ये हरवलेलं अंगण हवं, सोडून जाता येणार नाही असं एक तरी बंधन हवं. हवं आहे परत माणसातला हरवलेला भाव, प्रत्येकाच्या मनात थोडा मायेचा शिरकाव. देशील आणून मला माझी हरवलेली नाती, नेशील मला परत जिथे आहे माझी माती. इंग्रजीतल्या पोरांना थोडं संस्कृतीचं भान, आई बापांचं कधी न फिटणारं देणं. कर्कश वाटला तरी हवा ढोल ताशांचा गजर, भांडणारा असला तरी चालेल एक हवा एक शेजार. यंत्रवत होत चाललेल्या माणसातला थोडा थोडं आयुष्याचं भान. देशील का रे देवा, यातलं एक तरी दान. बाप्पा हसला, तथास तू म्हणाला नाही, फक्त सोनेतून हसत राहिला. सारं हाताबाहेर गेलंय पोरा, सुखी राहा एवढंच म्हणाला. गणपती बाप्पा मोरिया, मंगलमूर्ती मोरिया.